नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल सह्याद्री करिअर अकॅडमी बारामती। या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना पाहणार आहोत। त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा। तलाठी भरती असो किंवा इतर स्पर्धा परीक्षा, तुम्हाला सर्व अपडेट आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळतील। सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया तलाठी भरती संदर्भात खूप महत्त्वाची अशी माहिती। तलाठी भरती संदर्भातली अपडेट पाहण्यापूर्वी एक खूप महत्त्वाची छोटीशी सूचना आहे। पाहू शकता 2023 लेटेस्ट चालू घडामोडीचं पुस्तक अवेलेबल झालेलं आहे सह्याद्री करिअर अकॅडमी बारामती या ठिकाणचं। हे जे पुस्तक तुम्ही पाहत आहात 2023 होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे, कारण या पुस्तकामध्ये खूप लेटेस्ट अशा चालू घडामोडीचा समावेश करण्यात आलेला आहे। पाहू शकता या पुस्तकामध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कारासह आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात या कार्यक्रमाच्या 100व्या भागापर्यंतच्या लेटेस्ट अशा घटनांचा समावेश करण्यात आलेला आहे। म्हणूनच हे पुस्तक तुम्हाला 2023 होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे। तसेच ज्या विद्यार्थ्यांचा 14 मुंबई पोलीस भरतीचा पेपर आहे त्यांच्यासाठी तर अत्यंत महत्त्वाचं असणारं हे पुस्तक आहे। सन 2023 झालेल्या पोलीस भरतीच्या सर्व चालू घडामोडीच्या प्रश्नांचा उत्तरासह समावेश असणारं हे एकमेव पुस्तक आहे। या पुस्तकाच्या मदतीने तुम्हाला कळणार आहे की चालू घडामोडीवर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत आणि बरेच प्रश्न रिपीट होतात, त्यामुळे तुम्हाला नक्कीच या पुस्तकाचा फायदा होईल। चालू घडामोडी या विषयावरील पैकीच्या पैकी मार्क्स मिळवण्यासाठी हे पुस्तक संपूर्ण महाराष्ट्रामधील बुकस्टॉलवर तुम्हाला अवेलेबल आहे। या पुस्तकाचे लेखक आहेत सह्याद्री करिअर अकॅडमीचे संचालक उमेश रुपनवर सर। तर हे पुस्तक नक्की खरेदी करा, 2023 होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी तुम्हाला या पुस्तकाचा उपयोग होईल। सुरुवात करूया आजच्या आपल्या मेन अपडेटला। या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन महसूल वन विभागामार्फत तलाठी भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाचं हे लेटर आहे। आणि हे लेटर नेमकं कुणाला करण्यात आलेलं आहे तर उपायुक्त महसूल तथा विभागीय समन्वय अधिकारी कोकण, पुणे, नाशिक, औरंगाबाद, अमरावती आणि नागपूर या ठिकाणच्या उपायुक्त विभागीय समन्वय अधिकारी यांना पत्राचा दिनांक आहे 27/4/2023। लेटेस्ट अशा प्रकारचंच हे पत्र आहे। यामध्ये नेमका विषय काय आहे तर पहा, विषय आहे महसूल विभागातील गटक संवर्गातील तलाठी भरती सन 2023 बाबत व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आढावा बैठक गुरुवार दिनांक 4/5/2023 रोजी दुपारी 3 आयोजित करण्याबाबत हे ऑफिशियल लेटर प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे। यामध्ये पुढे माहिती पहा, उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की महाराष्ट्र राज्यातील महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी पदभरतीच्या अनुषंगाने एकूण भरावायची पदे, त्यामध्ये जिल्हानिहाय, विभागनिहाय, परीक्षेची तारीख, पाहू शकता खूप महत्त्वाची अशी माहिती आहे, तर परीक्षेची तारीख निश्चित करणे, पदभरतीची कार्यपद्धती तसेच अनुसूचित क्षेत्रातील रिक्त पदांच्या भरती अद्ययावत आकडेवारी इत्यादीबाबत सविस्तर आढावा घेण्याकामी माननीय जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवार दिनांक 4/5/2023 रोजी दुपारी 3 व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आढावा बैठक आयोजित करण्यात आलेली आहे। तरी सदर आढावा बैठकीसाठी आपण आवश्यक त्या सर्व माहितीसह उपस्थित राहावे। बैठकीची लिंक आपणास स्वतंत्ररित्या पाठवण्यात येईल। तर या पत्राच्या माध्यमातून एक मुद्दा क्लिअर झालेला आहे, तो म्हणजे तलाठी भरतीला लवकरच सुरुवात होत आहे। तलाठी भरतीची जी कार्यवाही आहे ती निश्चित करण्यासंदर्भात एक आढावा बैठक नियोजित करण्यात आलेली आहे आणि या आढावा बैठकीमध्ये तलाठी भरतीमध्ये जी एकूण पदसंख्या आहे भरावायची, त्यामध्ये जिल्हानिहाय, विभागनिहाय या पदसंख्येसह जी परीक्षा होणार आहे या परीक्षेची तारीख निश्चित करण्यासंदर्भात, पदभरतीची कार्यवाही निश्चित करण्यासंदर्भात, रिक्त पदांची अद्ययावत आकडेवारी देण्यासंदर्भात ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे। या बैठकीनंतर महत्त्वाचा निर्णय जो आहे तो जाहीर करण्यात येईल। तलाठी भरतीच्या परीक्षेची जी तारीख आहे ती निश्चित करण्यासंदर्भात ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे।
तर यावरून स्पष्ट होत आहे की भरतीला सुरुवात होत आहे, लवकरच आपल्याला जाहिरात पाहण्यास मिळणार आहे। त्यामुळे तुमचा अभ्यास, तुमचा सराव सुरू ठेवा, येणाऱ्या भरती संदर्भातल्या सर्व अपडेट तुम्हाला मिळत राहतील। त्यामुळे चॅनल देखील सबस्क्राइब करा। परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन लेटेस्ट अपडेटसह। तोपर्यंत धन्यवाद।